नेहमी खरे बोलावे, लहानपणापासून दिला जाणारा धडा. पण तो प्रत्यक्षात अंमलात आणता आणता वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाची पंचायत होते. नमस्कार मित्र हो, मी देवेन सोनार बऱ्याच दिवसांनी आपल्यासमोर येतोय माझी ही नवीन कविता घेऊन. यावेळी कुठलीही आश्वासनं न देता सरळ कवितेकडे वळूया. ही कविता खरं तर खरं न बोलण्याबद्दल आहे. अशा सत्याबद्दल आहे जे प्रत्येक जण सांगत असतो, त्याला माहीत असताना सुद्धा की ते असत्य आहे. एवढंच. आता कविता ऐकवतो. कवितेचं नाव आहे मी शिजवतोय सत्य. मी शिजवतोय सत्य त्यांच्यासाठी ज्यांना पचत नाहीत खऱ्या नग्न सत्याचे आघात, त्यांच्यासाठी ज्यांना सत्यही भरवावं लागतं असत्याच्या आवरणात गुंडाळून. जगण्याचं खुजेपण ओळखलं तर मरतील अशांसाठी, मरण्याचा अर्थ उमगला तर घाबरतील अशांसाठी. जे गरीब म्हटलं तर रागावतील पण मध्यमवर्गीय म्हटल्यावर खुलतील. जे मूर्ख म्हटल्यावर चिडतील पण अद्वितीय असणं मिरवतील. संबंध तोडताना पुन्हा भेटू म्हणून, नाती जोडण्यासाठी उगाच छान वाटलं म्हणून, जमवून घेतलं तर लाईफ पार्टनर आणि जमलं नाही तर यू डिझर्व बेटर. अंगण वाकडं होतं म्हणून नाचता नाही आलं. अंथरूण लहान म्हटल्यावर पाय आखडणं आलं. शहाणपणाला कधीही मरण नाही म्हणताना, मरेपर्यंत कुणालाही शरण नाही म्हणताना. त्यांना मला रुचेल असं, त्यांना मला पचेल असं, पण खऱ्या सत्याशी मुळीच प्रतारणा न करणारा. मी शिजवतोय सत्य. मी शिजवतोय सत्य.